हॅलो मित्रांनो, माझं नाव सोपान आणि तुम्ही बघत आहे सोपान क्रिएशन। जे कोणी चॅनल फर्स्ट टाइम असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राइब करू शकता, कारण आपण इथे अशाच प्रकारे बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगचे व्हिडिओज बघत असतो। सो तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करू शकता। आणि ज्यांना कोणाला बॅनर एडिटिंगमध्ये अडचण असली त्यांनी मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण मी इंस्टाग्रामला मला फॉलो करून तुम्ही तिथे मला तुमची अडचण विचारा, तिथे तुम्हाला नक्की रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल, कारण तिथे मी तिथं सर्वांना रिप्लाय करतो इंस्टाग्रामला। आणि तुम्हाला जर डेली बॅकग्राऊंड आणि पेजेस पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉइन होऊ शकता। टेलिग्राम ग्रुपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम ग्रुपला जॉइन होऊ शकता। आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला आषाढी एकादशी बॅनर एडिटिंग करून दाखवलेलं आहे। व्हिडिओ पूर्ण बघा, कारण जो झिप फाईलचा पासवर्ड आहे तो व्हिडिओमध्ये दिलेला आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा। आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा। आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओच्या लास्टला सांगितलेलं आहे की तुम्ही जीपी लिंकवरून ह्या बॅनरचे PNG कशा प्रकारे डाउनलोड करू शकता। सो व्हिडिओ पूर्ण बघा।
ते तुम्हाला इथं अशी ओपन करायची. याच्यावर क्लिक करून तुम्ही ती लिंक जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे तुम्ही इथून ओपन करू शकता. त्यानंतर जे हे इथं लिंक दिलेली आहे, लिंक हेअरच्या खालचं जे आहे ऑप्शन हे वालं, तुम्हाला याच्यावर असं अशा प्रकारे इथं क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर आम्हाला इथं सिंपल 3 स्टेप येतात. आपल्याला ते 3 स्टेप आपल्याला कंप्लीट करायचे. तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं अशा प्रकारे. यानंतर इथं जे स्कॅनचं ऑप्शन आहे ते फर्स्ट ऑर्डर जे स्कॅनचं ऑप्शन आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं अशा प्रकारे. नंतर जो हा कॅप्चा आहे हा तुम्हाला कॅप्चा सोडवायचा आहे. ओके, आता मी कॅप्चा मोटरसायकलमध्ये मग इथं कॅप्चा सोडून टाकतो मी अशा प्रकारे. हा कॅप्चा तुम्हाला सोडवायचा आहे अशा प्रकारे. म्हणजे तुम्हाला चुकला तर तुम्हाला परत कॅप्चा येईल अशा प्रकारे बघू शकता. बसेस म्हणते, बसवर व्हेरीफाय करू शकता अशा प्रकारे. यानंतर आपले स्टेप 1 झालेले आहे. नंतर स्टेप 2 मध्ये आपल्याला परत तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे खाली अशा प्रकारे. नंतर इथं वर्क इन प्रोसेस इथं आपल्याला चेक रिझल्टवर क्लिक करायचं आहे. चेक रिझल्ट केल्यानंतर तुम्हाला अजून परत एक कॅप्चा येईल अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला विचारायचं ट्रॅक्टर, मग म्हणजे ट्रॅक्टरचं तुम्हाला जे पिक्स दिसत आहे ट्रॅक्टरचे हे तुम्हाला तसे अशा प्रकारे इथं सिलेक्ट करायचे आहे. ओके, मी केलं इथं व्हेरीफाय करेल मी अशा प्रकारे. ओके, नंतर स्टेप 2 पण झालेली आहे आपली. थर्ड स्टेपमध्ये तुम्हाला असं खाली परत स्क्रोल डाऊन करायचं अशा प्रकारे. आता इथं थोडा वेळ लागेल, म्हणजे 10-15 सेकंद इथं वेळ लागेल. नंतर मग इथं आपल्याला इथं लिंक येऊन जाईल. नंतर आता इथं आलेलं आहे गो टू डेस्टिनेशन. आता याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला अशा प्रकारे. नंतर हे वरती जे ऑप्शन आहे याच्यावर क्लिक करायचं अशा प्रकारे. तुम्हाला जे आपलं टॅब्स आहेत त्यामधले हे फर्स्टवाली टॅब्स तुम्हाला अशा प्रकारे रिमूव्ह करायचे आहे. नंतर जे माझी डाउनलोडिंग लिंक इथं येऊन जाईल तुम्हाला, इथून तुम्ही अशा याच्या प्रकारे याच्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके,